आज आपण कोथिंबीरीच्या वड्या बनवणार आहोत। कोथिंबीर आधी सुटी करूया। त्याचे कोवळे कोवळे देठ आहेत ना, ते तोडून घेऊया। फक्त मूळ आहे तेवढंच काढायचं। कोथिंबीर धुवून घेऊया स्वच्छ पाण्यात। थोडी थोडी धुवून घेऊया आणि त्यात चाळणीमध्ये आपण काढून घेऊया। परत एकदा आपण पाण्यात स्वच्छ धुऊया। असं 2 वेळा धुवायचं। आपण कोथिंबीर बारीक चिरून घेऊया। याची फोल्ड करायची। आता आपण कोथिंबीर वडीसाठी लागणारं साहित्य बघणार आहोत। मगाशी आपण जी कोथिंबीर चिरली ती 3 कप झालेली आहे। तर त्या 3 कपासाठी आपण 2 कप बेसन वापरणार आहोत। 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ वापरणार आहोत। अर्धा टीस्पून बडीशेप, अर्धा टीस्पून ओवा आणि अर्धा टीस्पून जिरं हे आपण थोडंसं क्रश करून घेणार आहोत खलबत्त्यात। 1 टेबलस्पून तीळ लागणार आहे। थोडासा चिंचेचा कोळ, जरासं हळद, चिमूटभर हळद लागणार आहे। आपण 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या, 9 ते 10 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि हे एवढं आलं घेतलेलं आहे। आपण हे तिन्ही बारीक चिरणार आहोत आणि ते त्याच्यात घालणार आहोत। आणि हे तेल लागणार आहे। तेल आपल्याला मळताना लागणार आहे। पुन्हा ते आपण भांड्यामध्ये जे आपण उकडणार आहोत त्या भांड्याला लावायला लागणार आहे आणि आपल्याला शॅलो फ्राय करताना परत तेल लागणार आहे। हे सगळं साहित्य आपण जी कोथिंबीर मगाशी चिरून घेतली होती ते आता आपण त्याच्यात हे सगळं साहित्य आता मिक्स करणार आहोत। चिंचेचा कोळ घालणार आहोत। 1 चमचा मीठ घालणार आहोत। साखर जराशी चवीपुरती घालणार आहोत। मगाशी मिरची, लसूण आणि आलं जे आपण बारीक चिरून घेतलंय ते आपण त्यात मिक्स करणार आहोत। बडीशेप क्रश करून घेतलेली, ओवा क्रश करून घेतलेला, तो आपण सगळं हे मिक्स करा आणि जिरं, हळद चिमूट। आता हे सगळं असं नीट मळून घेऊया। नीट मिक्स करूया म्हणजे त्याला थोडं पाणी सुटेल। मिठामुळे त्याला पाणी सुटलंय। आता कोथिंबीरीला आता पाणी सुटलंय तर आपण तांदळाचं पीठ आणि बेसन त्यात मिक्स करूया। आणि थोडं घालूया, मिक्स करूया, परत थोडं घालूया। पण त्यात थोडं तेल घालणार आहोत मळताना। थोडं मळून घेऊया। आपण या डब्याला आतून तेल लावणार आहोत कारण ह्या डब्यात आपण कोथिंबीरच्या वड्या उकडत ठेवणार आहोत म्हणून। तर त्या आपण लांबट असे गोळे करणार आहोत आपण त्याचे कोथिंबीरच्या ह्याचे आणि त्याच्यात ठेवणार आहोत। तर आता आपण आधी तेल लावून घेऊया। तेल जरासं लागणार आहे त्याला। असं हाताने पसरवायचं म्हणजे वडी त्याला चिकटून राहणार नाही। त्याला आपण बाहेरून असे तीळ लावणार आहोत। बाजूला आपण चिकटवून ठेवणार नाही ना, थोडं अंतर ठेवणार, त्यामुळे ते चिकटणार नाही। आता हे आपण उकडत ठेवूया। वड्या आता थंड झाल्या। आता आपण त्या कापायला घेऊया। भांड्याला आपण तेल लावल्यामुळे त्यावर आता सहज त्याच्यातून निघता येते।
तवा जरा तापला की आपण एक एक त्याच्यात वडे ठेवणार आहोत शॅलो फ्राय करण्यासाठी. एकदम मंद गॅस ठेवायचा आहे आणि आपण आता साईडने थोडंसं तेल सोडणार आहोत. आता आपण हे भाजले की बघूया एक साईडने. परत थोडंसं आपण तेल जरा सोडूया. साईडने जर असं सोडायला मध्ये कोथिंबीर वड्या आता खायला तयार झाल्या. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं अम्मास रेसिपीजला सबस्क्राईब करायला विसरू नका.